बांदा येथील सेवाभावी स्वर्गीय डॉक्टर द.बी. खानोलकर यांच्या जनसेवा निधी ट्रस्टचा आदर्श समाजसेवक पुरस्कार सावंतवाडी येथील सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव यांना जाहीर झाला आहे। याबद्दल रवी जाधव यांचे सावंतवाडीतून अभिनंदन केले जात आहे। सावंतवाडी तालुक्यासह जिल्ह्यातील गोरगरीब वंचित दुर्बल घटकांसाठी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान गेली अनेक वर्ष कार्यरत आहे। दिवस रात्र याची तमा न बाळगता या प्रतिष्ठानचे सक्रिय सदस्य रवी जाधव कार्यरत आहेत। जीवाची पर्वा न करता समाजातील निराधार लोकांना ते आधार देत आहेत। प्रशासनाला देखील त्यांचा मोठा आधार आहे। सामाजिक आरोग्य सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असताना संवेदना जागृत ठेवून सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव कार्यरत आहेत। बांदा येथील सेवाभावी स्वर्गीय डॉक्टर द.बी. खानोलकर यांच्या जनसेवा निधी ट्रस्टचा आदर्श समाजसेवक पुरस्कार त्यांना जाहीर झाला असून सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।